नमस्कार मित्रा, चॅनलला सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर आणि आजची स्टोरी ऐकायला सुरुवात कर. आणि हो, त्याच्या आधी हेडफोन घाल, बाबरोल एकदा चोळून घे, चड्डीमध्ये सेट कर आणि ऐकायला सुरुवात कर. माझं नाव मित्र रमेश. मी आज तुला एक छान स्टोरी सांगतोय. गोष्ट अशी आहे की तुला असं वाटेल ना की यार तुझ्या बाबतीत पण हे व्हायला हवं. आपल्या मुलांना कसं असतं ना, सेक्स म्हणजे सगळं असतं. एक छोट्याशा भोकाला मिळवायसाठी आपण काय काय करतो आपल्यालाच माहीत नसतं. हे तुलाही माहीत आहे की तुलाही वाटतं ना कधी एखादी आपण आंटी जावावी, एखाद्या आंटीला पटवावं, तुला जेव्हा वाटेल तेव्हा ती तुला जावायला देईल. पण असं मिळणं पण एक नशिबाचा भाग असतो. माझ्या आयुष्यात पण एक स्त्री होती ना, जी माझा सगळा खर्च पण करायची, मला पाहिजे तेव्हा जावायला पण द्यायची. आता तुम्ही म्हणाल की अशी आंटी कोण होती? ही अशी आंटी दुसरी तिसरी कोण नव्हती, माझी काकीच होती. आता आम्ही जिथं राहायचो ना तिथे काका राहायचे होते. काका आधी आमच्याकडे राहायला तयार नव्हता, तो दुसऱ्या गावाकडे होता. त्याच्या नोकरीमध्ये त्याची सारखी बदली व्हायची, कधी इकडे कधी तिकडे कधी तिकडे. मला कधी कधी काय करायचे, काका सारख्या बदल्या होतात म्हणून ना तर काकीला आमच्याकडेच ठेवायचे. आता त्यानं काय केलं की आमच्या समोरमध्ये आमच्याच अपार्टमेंटमध्ये आमच्यासमोर एक फ्लॅट घेतलेला होता. तिथं ते राहायचे. सतत होणाऱ्या बदल्यांमुळे काकी वैतागली. त्याच्यामुळे काकी काय म्हणायची, ते काम कर, तू जिकडं बदली होईल तिकडे जात जा, मी इथंच राहते. आता त्याच्यामुळे कसं व्हायचं की काका बाहेर असायचे, काका घरीच असायचे, काकी घरी असायची. तशी काकी दिसायला खूप छान होती, फिगर पण मेंटेन होती, दिसायला एकदम सेक्सी होती. चालायची एकदम मटकून मटकून, असं बघून असं वाटायचं नाही की असं लांबच जाऊन पकडावं. थोडीशी जाडी वाढलेली होती, परंतु काय झालेलं त्याच्यामुळे ना तिची बॉडी अजूनच आकर्षक आणि मादक झालेली होती. तिचं दिसणं खूप छान होतं. तिच्या साडीतून जबरदस्त तिची छाती अशी एकदम फुटून बाहेर निघायची. असं वाटायचं की जावं पकडावं, असं चोकून चोकून टाकावं. तिला साडी, असं कधी कधी वाटायचं की तिला साडी नेसता येत नाही किंवा मुद्दाम ती साडी वेडी तिकडी साडी नेसते की काय. त्याच्यामुळे ना तिची बॉडी अशी एकदम कधी झाकून असायची, कधी ओपन असायची. कमरेच्या खालचा भाग बऱ्यापैकी उघडाच असायचा. तो बघून तर जास्तीत जास्त गरम व्हायचं. आणि बापरे, तिची जी कमरेचा जो शेप होता ना एकदम सेक्सी होता. आता मात्र मी तिला पटवलेलं होतं, जमेल तेव्हा मला ठोकायची इच्छा व्हायची. परंतु प्रॉब्लेम तेच असायचं की काकाची सारखी बदली व्हायची, काका तिला सारखे बाहेर घेऊन जायचे, ती लांब गेली की आम्हाला व्हायचं नाही. आता मात्र ती माझ्या घरासमोर आलेली होती ना, तेव्हा मी खुश होतो. आणि ती पण तेवढीच खुश होती, कारण की तिला पण एकदम तरुण मुलगा मिळालेला होता की तो आता कंटिन्यू तिच्या ओढणार होता. आणि आता नेहमी तेच झालं. काका 2-3 दिवसासाठी बाहेर गेलेले होते, काकी घरी एकटीच होती. मी काका जसा सकाळी गेला, मी लगेच काकीकडे गेलो. घरी गेले गेले दार लावलं, मला कडकडून मिठी मारली. माझ्या एकदम बॉडी, तिच्या हिशोबानं माझी बॉडी एकदम एकदम लुकडा तुकडा होतो. मात्र तिला माझं जो ठोके होते ना तिला सोसवायचे नाहीत. मी मात्र ठोकताना मात्र माझ्याला खूप ताकद यायची, एकदम स्पीडनं धावायचं. जसं मी आतमध्ये गेलो, पटकन मी त्या तुटून पडलो. जवळपास 2-3 महिने झाले झवलं नव्हतं, त्याच्यामुळे गॅप भरून काढायचं होतं. निळ्या रंगाच्या साडीमध्ये ना एकदम ती छान दिसत होती. तिने माझ्यासाठी तसंच 2-3 टी-शर्ट आलेले ते दाखवत होते. मला मात्र त्याच्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. मला पाहिजे होते फक्त जवायला. मी तिच्या शेजारी बसून होतो. मी तिला मिठीत घेतलं आणि ती काही दाखवत होती ते बघत राहील. ते बघत बघत मी ती टी-शर्ट दाखवत होती ना, मी माझा हळूच हात तिच्या खांद्यावर ठेवला. खांद्यावर ठेवलेला हात हळूहळू करत करत मी तिच्या बॉलकडे नेला आणि तिच्या बॉलमध्ये घुसवला. माझा हात मात्र झाला तिच्या निप्पलला टच झाला. जसजसं मी तिच्या निप्पलला टच झालं, पटकन तिच्या निप्पलला चिमटीत पकडल्यानं ओढायला लागलं. आता